ठीक। नमस्कार, सेवागड करंडक 2020 सर्व क्रिकेट प्रेमींचे सहर्ष स्वागत। आजचा 40 वयोगटावरील चाललेले चालू संघाची धावसंख्या 16 14 सिंहगड करंडक 2020 पर्व तिसरे भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा 2020 या स्पर्धेसाठी प्रथम क्रमांक 1,41,000 व मानचिन्ह श्रीयुत काही निवृत्ती सदाशिव चरवड व काही जगन्नाथ चरवड यांच्या स्मृतिप्रीत्यर्थ श्री केरबा नाना चरवड व श्री हबप हरिदास रामदास चरवड यांच्याकडून, तसेच द्वितीय क्रमांक 66,000 श्री केदारनाथ जाधव व श्री युवराज जाधव यांच्याकडून, तृतीय क्रमांक 44,444 व मानचिन्ह कै मधुकर सदाशिव चरवड, कै एकनाथ भिवभा चरवड व दत्तात्रय भिवभा चरवड यांच्या स्मृतिप्रीत्यर्थ श्री कुलदीप गुलाबराव चरवड, श्री अविनाश दिलीप मामा चरवड व श्री बजरंग दत्तात्रय चरवड यांच्याकडून चतुर्थ क्रमांक 33,333 रुपये व मानचिन्ह काही बबनराव गायकवाड व काही बाबूराव खाडे यांच्या स्मृतिप्रीत्यर्थ श्री ॲडव्होकेट दिलीपराव गायकवाड व श्री सुजित खाडे यांच्याकडून, पाचवा क्रमांक 22,222 व मानचिन्ह ओमकार सप्लायर्स प्रोप्रायटर सागर झंझाड यांच्याकडून, सहावा क्रमांक 22,222 रुपये व मानचिन्ह अरिहंत सप्लायर्स प्रोप्रायटर श्री नितीन रानबा येनपुरे यांच्याकडून, स्पर्धेचा मानकरी 5,555 रुपये व मानचिन्ह श्री संदीपराव बबनराव चरवड यांच्याकडून, उत्कृष्ट गोलंदाज 2,555 व मानचिन्ह श्री युवराज प्रदीप जगडे यांच्याकडून, उत्कृष्ट गोलंदाज 2,555 व मानचिन्ह बजरंग दांगट आणि श्री अतुल दांगट यांच्याकडून, उत्कृष्ट क्षेत्ररक्षण 2,555 व मानचिन्ह श्री जनार्दन खाडे उपसरपंच वडगाव बुद्रुक यांच्याकडून, सलग 4 षटकार 2,555 व मानचिन्ह श्री जयदीप चरवड यांच्याकडून, सलग 5 चौकार 2,555 व मानचिन्ह श्री संपत चरवड व पै गणेश चरवड यांच्याकडून,
संघाची धावसंख्या 3 षटक पूर्ण 19 धावा एक विकेट 19 धावा 19 धावा। तसेच 40 वयोगटातील 40 प्लस वयोगटातील बक्षिसे प्रथम क्रमांक 21,000 व मानचिन्ह कै बबनराव येवले यांच्या स्मृतिप्रीत्यर्थ श्री शिवाजी आप्पा येवले सामाजिक कार्यकर्ते व ज्येष्ठ मार्गदर्शक यांच्याकडून द्वितीय क्रमांक 11,000 व मानचिन्ह कै खंडेराव गणपतराव काटकर व कै मधुकर पवळे यांच्या स्मृतिप्रीत्यर्थ श्रीकांत काटकर व चंद्रकांत पवळे यांच्याकडून स्पर्धेचा मानकरी 1,555 व मानचिन्ह श्री लक्ष्मण उर्फ बंडू दांगट यांच्याकडून उत्कृष्ट गोलंदाज 1,555 रुपये व मानचिन्ह श्री कल्पेश ओसवाल यांच्याकडून उत्कृष्ट गोलंदाज 1,555 व मानचिन्ह श्री संग्राम पवार यांच्याकडून। तसेच स्पर्धेसाठी लाभलेले सिक्सरचे चेंडू श्रीयुत योगेश दांगट यांच्याकडून स्पर्धेचे नियम व अटी। खडकवासला मतदारसंघातील 16 संघ सहभागी होते। तसेच काही नियम व अटी बीपीएल संघाची धावसंख्या 4 षटक पूर्ण 25 धावा पंचवीस धावा।
संघाची धावसंख्या 32 धावा. पाच का षटक चालू, अतिशय उत्कृष्ट असा टोलवलेला चेंडू आणि 4 धावा. एक चेंडू बाकी, अतिशय उत्कृष्ट अशी फलंदाजी करतायत ते फलंदाज. पुढचा चेंडू टोलवण्याचा प्रयत्न, परंतु बीट. षटक पूर्ण, 5 षटक पूर्ण, संघाची धावसंख्या 36. शेवटचं षटक षटकार, अतिशय उत्कृष्ट टोलवलेला चेंडू, षटकार. शेवटच्या चेंडूवरती आलेले हे 6 रन खूप महत्वाचे असतील संघासाठी. संघाची धावसंख्या 6 षटक पूर्ण, 49 धावा. 50 धावांची गरज, अतिशय महागडा असं षटक म्हणता येईल, कारण की या षटकावरती
13 धावा आलेले आहेत, 49 धावा झालेले आहेत, 50 धावांची गरज. परंतु पुढील होणारा सामना युनायटेड क्रिकेट क्लब विरुद्ध राहुल भाऊ माने क्रिकेट क्लब. दोन्ही संघाचे कोणी प्रतिनिधी आले असतील तर त्यांनी स्टेजशी संपर्क साधायचा आहे.
संघाची धावसंख्या पूर्ण 6 धावा. या सामन्यासाठी पंच म्हणून काम करतायत ते स्वतः शैलेश निहोंगुने व प्रवीण उभे. तीस चेंडूत 44 धावांची गरज. गोलंदाजी करता येते यशवंत. याच्यानंतरचा सामना धायरी 11 विरुद्ध उलवा उरण 11. परंतु उलवा इरवन संघ न आल्या कारणाने धायरी 11 बाय देण्यात आले आहे. यापुढील होणारा सामना युनायटेड क्रिकेट क्लब विरुद्ध राहुल भाऊ माने क्रिकेट क्लब. चेंडू किती झालेत? 4 चेंडू झालेत. 4 पाणी घेऊन या, पाणी पाणी घेऊन जा.
सहा धावा, अतिशय उत्कृष्ट असा टोलवलेला चेंडू। दोन षटक पूर्ण, 20 धावा। जीवला क्रिकेट क्लब चांगली फलंदाजी करतायत ते। समीर सर अतिशय उत्कृष्ट अशी फलंदाजी करतायत ते। समीर संघाची धावसंख्या 20, दोन षटक पूर्ण। चला क्षेत्ररक्षण लावून घ्या, 24 चेंडू, 30 धावांची गरज। थोडस महागडा असं षटक म्हणता येईल, 14 धावा मिळालेल्या आहेत। शैले सर वीस धाव, 24 चेंडू, 30 धावांची गरज। समालोचनासाठी आलेले आहेत ते शैलेश निवंगुने। शिवप्रभात। सकाळच्या सत्रातील पहिला सामना, 40+ द लेजंड खेळाडू। आजचा व उद्याचा दिवस नक्कीच आपल्याला या ठिकाणी खेळताना जे बघायला मिळतील, 40 वर्ष पूर्ण झालेले व त्याच्या पुढील खेळाडूंसाठी नक्कीच हे 2 दिवस असतील। या स्पर्धेचा आनंद घेण्यासाठी सर्व ज्येष्ठ खेळाडू, लेजंड खेळाडू आपल्याला ही स्पर्धा खेळताना जे पाहायला मिळतील। सामन्याकडे थोडंसं लक्ष देऊया। षटक क्रमांक 3 सुरू असताना धावसंख्या होते ती 20। गोलंदाजीसाठी आले ते सुधीर, तर फलंदाजीसाठी आहेत ते लोकेश व समीर। 40 वर्षा पुढील खेळाडू खेळताना दिसतायत। खेळाविषयीचं प्रेम नक्कीच या स्पर्धेमध्ये आपल्याला दिसून येतंय। वय जरी 40 वर्षाच्या पुढे असलं तरी सुद्धा जोश अगदी 16 वर्षाच्या मुला इतका। पाहूया पुढचा चेंडू घेऊन आलेत गोलंदाज। षटक क्रमांक 3 जे आता आपल्याला पाहायला मिळतंय। पुढचा चेंडू नक्कीच बॅटची बाहेरची कडा, पहिल्या चेंडूवरती मात्र त्या ठिकाणी फलंदाज बात होतोय। दुसरा धक्का त्या ठिकाणी नक्कीच पडतोय। लोकेश त्या ठिकाणी तंबूच्या आश्रयाला जाताना जो पाहायला मिळतोय। नवीन फलंदाज त्यांची जागा भरून काढण्यासाठी आले आहेत विनायक। लोकेश बाद झाल्यानंतर विनायक मात्र त्यांची जागा भरून काढण्यासाठी आलेत। पन्नास धावांचा पाठलाग करायचा आहे। धावसंख्या नक्कीच त्या ठिकाणी 2 षटक पूर्ण झाल्यानंतर 20 धावा होत आहेत। तिसऱ्या षटकाची सुरुवात होताना फलंदाज मात्र तंबूच्या आश्रयाला जातोय। षटक क्रमांक 3 सुरू आहे, अजून देखील 23 चेंडूंमध्ये 30 धावांची गरज असेल।
विनायक नक्कीच फलंदाजीसाठी तयार होत आहेत. पुढचा चेंडू घेऊन सज्ज होतोय गोलंदाज. ऑफ साइडच्या दिशेने टोलवलेला चेंडू, चेंडू जातोय वन बाउंड सीमा रेषा पार चौकार. चार धावेने धावसंख्येत वाढ जी होताना आपण पाहतोय. धावसंख्या होती ती 24, षटक क्रमांक तिसरं सुरू असताना दोन आघाडीचे फलंदाज मात्र तंबूच्या आश्रयाला गेलेत. विनायक यांनी आले आल्याच गोलंदाजावरती चढवलेलं आक्रमण, चेंडू पॉइंटच्या डोक्यावरून नक्कीच सीमारेषा जो गाठतोय. चार धावेने धावसंख्येत वाढ झाली आहे. धावसंख्या होती ती 24, 50 धावांचा पाठलाग करायचा आहे. अजून देखील 26 धावांची गरज आहे आणि चेंडू शिल्लक राहिलेत ते 22. 22 चेंडू 26 धावा 22 चेंडू. लिजंड खेळाडू आता मात्र हा पहिला सामना आजच्या दिवसाचा खेळताना जो आपण पाहतोय. आपल्याच भागातील हे सर्व जुने जाणते खेळाडू या स्पर्धेचा आनंद घेण्यासाठी नक्कीच या मैदानामध्ये उतरत आहेत. क्षेत्ररक्षणामध्ये वारंवार काहीसा बदल करताना कर्णधार त्या ठिकाणी नक्कीच प्रयत्न करतायत. चांगलं क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी जुळवाजुळव केली आहे. पाहूया पुढचा चेंडू कशा प्रकारे टाकतायत ते गोलंदाज. विनायक मात्र सज्ज आहे मोठा फटका खेळण्यासाठी. 22 चेंडू 26 धावा. शॉर्ट पिच चेंडू पुन्हा एकदा उजव्या यष्टीच्या खूपच बाहेर, यष्टी रक्षकाकडून झालेली चूक. चेंडू जातोय पुन्हा एकदा सीमा रेषा पार चौकार. त्या ठिकाणी नक्कीच पंचांनी अवांतर धाव देखील घोषित केली आहे. आत्ताच्या एकूण अवांतर एक धाव व गेलेली 22 स्वरूपाच्या चार धावा अशा मिळून 5 धावेने धावसंख्येत वाढ होते. धावसंख्या होते ती 29. अजून देखील 21 धावांची गरज असेल. समीकरण थोडस बदललंय मित्रांनो. 22 चेंडूंमध्ये 21 धावांची गरज आता मात्र त्या ठिकाणी असेल. जिवलग व बीपीएल हे नावाजलेले संघ आपल्या येथील लेजंड खेळाडूंनी परिपूर्ण असलेले संघ मात्र आता पहिला सामना जो खेळताना बघताय. नॉकआउट पद्धतीने नक्कीच हे सामने, जो सामना जो संघ हरेल नक्कीच या स्पर्धेतून बाहेर गेला जाईल. पुढचा चेंडू नक्कीच एक चांगला फटका खेळलाय परंतु बॅटची आतली काढा. त्या ठिकाणी चांगलं क्षेत्ररक्षण होतंय. एक धाव नक्कीच पूर्ण होतोय. डायरेक्ट हिट त्या ठिकाणी पंचांकडे दाद मागितली जाते परंतु फलंदाज यशस्वीरित्या एक धाव पूर्ण करतोय. एका धावेने धावसंख्येत वाढ. धावसंख्या मात्र त्या ठिकाणी होते ती 30. आपल्या खेळाडूंचा प्रोत्साहन वाढवण्यासाठी नक्कीच त्या ठिकाणी जल्लोष चाललाय तो खेळाडूंचा, प्रेक्षकांचा, आपल्या भागातील सर्व लेजंड खेळाडू 40+ चे खेळाडू नक्कीच आजच्या दिवसामध्ये व उद्याच्या दिवसामध्ये आपल्याला जे खेळताना पाहायला मिळतील. आयोजन करते नक्कीच या ठिकाणी आपण नामोल्लेख करूया हरिदास कृष्णा चरवड साहेब यांच्या अथक प्रयत्नातून ही स्पर्धा परिपूर्ण होताना जे आपल्याला पाहायला मिळते. 40+ नक्कीच त्या ठिकाणी 3 चेंडू. अजून देखील 3 चेंडू शिल्लक आहेत. 21 चेंडू शिल्लक आहेत. पुन्हा एकदा उजव्या यष्टीच्या खूपच बाहेर पंचांनी त्या ठिकाणी जमिनी लगत दोन्ही हात लांब करून एक अवांतर धाव घोषित केली. धावसंख्येत 1 ने वाढ होते. धावसंख्या होते 31. अजून देखील 19 धावांची गरज आहे आणि चेंडू मात्र शिल्लक आहेत ते 21. षटक क्रमांक तिसरं थोडस महागड षटक दिसतंय. वारंवार गोलंदाज अवांतर स्वैर मारा करतोय आणि एकेका धावेने नक्कीच धावसंख्येमध्ये वाढ करून देतोय. धावसंख्या होते ती 31. पुढचा चेंडू कव्हर रिजन मध्ये गेलाय. चेंडू खूप दूरवर पळतोय. चेंडू जातोय सीमा रेषा पार पुन्हा एकदा चौकार. चार धावेने धावसंख्येत वाढ होते. धावसंख्या होती ती 35. षटक क्रमांक तिसरं नक्कीच बीपीएल संघाला थोडस अडचणीत टाकताना जे दिसते. बिंदास क्रिकेट संघ नक्कीच फलंदाज बिंदास्त होऊन खेळतायत. चौकार मागोमाग चौकार नक्कीच या ठिकाणी ठोकताना जे दिसतायत. चार धावाने धावसंख्येत वाढ होते. धावसंख्या होते ती 35. अजून देखील 15 धावांची गरज. षटक क्रमांक तिसरा अजून देखील प्रगतीपथावरती. पुढचा चेंडू सीमारेषेच्या अगदी अलीकडे वन बाउन्स सीमारेषा पार खनखनीत चौकार. चार धावेने धावसंख्येत वाढ होते. धावसंख्या होते ती 39. आता मात्र गरज असेल ती फक्त आणि फक्त 11 धावांची. षटक क्रमांक तिसरं बीपीएल संघ नक्कीच पूर्णपणे अडचणीत. काही चेंडू
सचिन कांबळे यांच्या तर्फे बक्षीस आले, प्रत्येक षटकाराला 500 रुपयांचं बक्षीस। पहा मित्रांनो, यांच्यावरती देखील बक्षीस लावलं जातंय। पुढचा चेंडू शॉर्ट पिच चेंडू, नक्कीच त्या ठिकाणी बाउंड्री लाईनच्या दिशेने टोलवलाय, क्षेत्ररक्षण होतंय। तोपर्यंत फलंदाजांनी एक धाव पूर्ण केली, षटक क्रमांक तिसरा पूर्ण होत असताना बिंदास्त क्रिकेट संघाच्या होत्यात दोन गडी बाद 40 धावा, अजून देखील 18 चेंडूंमध्ये 10 धावांची गरज आहे। नक्कीच आताच एक नुकतीच माहिती मिळते, भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया हा सुरू असलेला सामना, कसोटी सामना, आता जे आपल्याला माहिती मिळते भारताच्या 22 धावांमध्ये 6 गडी बाद झालेत। जशा तसं उत्तर नक्कीच ऑस्ट्रेलिया संघाने दिलंय, जिवलग क्रिकेट क्लब नक्कीच त्या ठिकाणी फलंदाजी करतोय। धायरी गावातून नक्की ज्या ठिकाणी आलेला आहे हा संघ जिवलग, 6 गडी बाद झालेत इंडियाचे। दुखी होऊ नका, आजचा दिवस आपल्याला या ठिकाणी नक्कीच मनोरंजन करताना जे आपले खेळाडू दिसतील, 40+ द लेजंड खेळाडू, सामना क्रमांक पहिला जिवलग क्रिकेट क्लब विरुद्ध BPL। नवीन गोलंदाज आलाय वैयक्तिक दुसरं व संघासाठी चौथं षटक नामदेव। पहिला चेंडू नक्कीच खोलवर टप्प्याचा हलक्या हाताने नक्कीच त्या ठिकाणी खेळून काढलाय, दोन धावा दरम्यान पूर्ण होत आहेत, दोन धावेने धावसंख्येत वाढ होते, धावसंख्या होते ती 42, अजून देखील 17 चेंडू शिल्लक आहेत आणि धावा बनवायच्या त्या 8। सिंहगड करंडक 2020, आजचा व उद्याचा दिवस नक्कीच 40+ 40 वर्षा पुढील सर्व लेजंड खेळाडूंनी नक्कीच हे सामने खेळण्यासाठी या ठिकाणी उतरलेले आहेत। दोन दिवस फक्त या 40+ खेळाडूंसाठी आपण या ठिकाणी राखीव ठेवलेत। पुढचा चेंडू भिरकावून दिलाय, चेंडू हवेमध्ये, क्षेत्ररक्षक खालोखाल पाहूया झेल होतोय का, प्रयत्न त्या ठिकाणी नक्कीच फसतोय। फलंदाजांना मिळालेले जीवदान आणि दोन धावेने धावसंख्या जी वाढ होते, धावसंख्या होते ती 44 44 धावा, अजून देखील 6 धावांची गरज असेल। आलेल्या सर्व खेळाडूंचं मान्यवरांचं आयोजन कमिटीतर्फे मनपूर्वक स्वागत, महत्वाचा मुद्दा प्रेक्षकांचं देखील त्या दरम्यान मनपूर्वक असे स्वागत। पुढचा चेंडू नक्कीच पुन्हा एकदा आता मात्र क्षेत्ररक्षक खालोखाल आणि त्या ठिकाणी फलंदाज झेलबाद होतोय, बसलेला तिसरा धक्का, कम ऑन DJ। षटक क्रमांक चौथ, पुन्हा एकदा डावे एसटीच्या खूपच बाहेर टाकलेला चेंडू, पंचांनी त्या ठिकाणी अवंतर धाव घोषित केली आहे, अवंतर धावेने धावसंख्येत वाढ होते, धावसंख्या होते ती 45, अजून देखील 5 धावांची गरज आहे, चेंडू शिल्लक भरपूर आहेत, 16 चेंडू मात्र या ठिकाणी शिल्लक असताना 5 धावांची गरज असेल। मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होतोय, त्या ठिकाणी चांगलं क्षेत्ररक्षण होतोय, पायाने नक्की चेंडू अडवला जातोय आणि एका धावेने धावसंख्येत वाढ होते, धावसंख्या होते ती 46, अजून देखील 4 धावेंची गरज आहे। सचिन कांबळे यांच्याकडून बक्षीस आलंय, ह्या चेंडूवरती जर का चौकार ठोकला तर 500 रुपयांचं बक्षीस आलंय, मोठा फटका, नक्कीच बक्षीस मिळवतायत, विनिंग शॉट, चौकार, या ठिकाणी सामना मात्र जिंकलेला आहे। जिवला क्रिकेट क्लब संघाचे अभिनंदन, तर BPL संघाचं देखील त्या दरम्यान स्पर्धे दरम्यान भाग घेतल्याबद्दल अभिनंदन। DJ